राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी दौंड तालुक्यातील कुरकुंभ औद्योगिक वसाहतीमधील विश्रामगृहावर स्थानिक नागरिक आणि अधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळी त्यांनी नागरिकांच्या औद्योगिक वसाहतीविषयी समस्या जाणून घेतल्या. दरम्यान पुणे दौंड दरम्यान विद्युत मार्गाचं काम होऊन सुद्धा अद्याप रेल्वे लोकल सुरू झाली नाही. शिवाय या रेल्वेच्या कामाचं श्रेय लाटण्यासाठी विरोधकांकडून प्रयत्न केला जातोय. यावर सुप्रिया सुळे यांनी मी अनेक वेळा या कामाचा पाठपुरावा केलाय असं म्हणत श्रेय घेणाऱ्यांवर टीका करण्याचं टाळलंय. या बैठकीला दौंड पुरंदरचे प्रांताधिकारी प्रमोद गायकवाड, तहसीलदार संजय पाटील, पुणे जिल्हा बँकेचे अध्यक्ष रमेश थोरात, अप्पासाहेब पवार आदी उपस्थित होते.